lucky. जलवा है हमारा. तुला फक्त माझं नाव माहितीये, नाव मागचे किस्से नाही. अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल. Once more! Once more! Once more! तुला फक्त माझं नाव माहितीये, नाव मागचे किस्से नाही. मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या एच जी क्रिएशन चालू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला बघितलाच असेल, तर तशा प्रकारचा आपण जो तो व्हिडिओ बनवणार आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला जिथे अलर्ट मोशन ॲपची गरज पण आहे. तर हा जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरून जिथे मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी त्याची लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे तिथे तुम्ही जाऊन जिथे जॉईन करून जिथे तुम्ही ॲप जिथे डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जिथे आपल्या वेबसाईटवर जिथे मिळून जाईल तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, त्याची लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली तिथून तुम्ही जाऊन जिथे मटेरियल डाउनलोड करू शकता. जर का तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर व्हिडिओची लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिली तिथे तुम्ही जाऊन व्हिडिओ बघून जिथे मटेरियल जिथे डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्याला जिथे इंस्टाग्रामवर जिथे फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करून घ्या मित्रांनो. त्याची लिंक सुद्धा जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिली तिथे तुम्ही जाऊन जिथे फॉलो करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जिथे कमेंट करायला विसरू नका, कारण की मी जिथे प्रत्येक व्हिडिओमध्ये जिथे टॉप 10 कमेंट जिथे दाखवत असतो. तर मित्रांनो, कमेंट नक्की करा मित्रांनो. जर का मित्रांनो तुमची कमेंट आली नसेल तर तुम्ही नाराज होऊ नका मित्रांनो, नंतरच्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट येऊन जाईल मित्रांनो. तर कमेंट करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण जिथे आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. तर ते बघा मित्र, आपल्याला चालट मशीनमध्ये जे ते बिटमॅप पोझिट येतो आपल्याला इथे इनपुट करून घ्यायचं आहे. इनपुट केल्यानंतर बघा मित्र, आपल्याला घ्यायचं आपल्या सुरुवातीला येऊन प्लसवर जायचं. त्यानंतर आपल्याला घ्यायचं इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला बघा काय करायचं, तुम्हाला एक अशा प्रकारचा पेंजेडेक्सवाला जे इथे एक व्हिडिओ दिला असेल तो आपल्याला इथं काय करायचं ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ जो ते बराबर जे येतो आपला 5.28 सेकंदाच्या बुकमार्कपर्यंत बराबर जे येतो हा सेट होऊन जाईल मित्र. तर सेट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, त्या व्हिडिओ क्लिक करून आपल्या साऊंडच्या सेशन जाण्याचा जो काही साऊंड असेल तो म्यूट करायचा. म्यूट केल्यानंतर बघा आता मित्रांनो, आपल्या काय यायचं त्या बुकमार्कवर थांबवून प्लसवर जाऊन इमेज व्हिडिओमध्ये यायचं. त्यानंतर तुम्हाला जो कोणता इथं फोटो सिलेक्ट करायचा असेल तर फोटो सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर हा मित्रांनो फोटो आपल्याला जे ते 7.22 सेकंदापर्यंत जो तो हा फोटो आपल्या इथं लावून घ्यायचा. लावल्यानंतर आपल्याला काय त्या बुकमार्क करून याचा रसाचा जेवढा काय पाड आहे तो आपल्याला इथं डिलीट करून टाकायचा. तर डिलीट केल्यानंतर परत आपल्याला काय करायचं बघा मित्रांनो, आता दुसरा फोटो इथे ॲड करण्यासाठी काय बघा, त्या बुकमार्क थांबवून प्लसवर जाऊन इमेज व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर नंतरचा जो काय फोटो असेल तो इथं घ्या. घेतल्यानंतर नंतरच्या बुकमार्क करण्याचा रसाचा पार्ट डिलीट करा. तर मित्रांनो, तुम्ही काय करा, अशा प्रकारे सर्व फोटो जे ते बरोबर व्यवस्थितपणे इथं तुम्ही ॲड करून घ्या. तर मित्रांनो, मी जे ते अशा प्रकारे सर्व फोटो जे ते बरोबर व्यवस्थितपणे इथं ॲड करून घेतले. तर ॲड केल्यानंतर आता मित्रांनो बघा, आपल्या काय आपल्याला त्याच बुकमार्कवर थांबायचं मित्रांनो 5.28 सेकंदाच्या. तर तिथं आपल्याला थांबून प्लसवर जाऊन इमेज व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला एक अशा प्रकारचा शॅडो दिला असेल तो इथं शॅडो ॲड करा. ॲड केल्यानंतर एवढ्या चॅनल आहे पहिला असं सिलेक्ट करा. तर केल्यानंतर परत आपल्या काय बघा मित्रांनो, जिथं आपले मित्रांनो फोटो स्टार्ट होतात तिथंच आपल्याला काय करायचं येऊन जायचं. तिथं आल्यानंतर मित्रांनो परत काय करायचं, आपल्याला प्लसवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. प्लसवर क्लिक करा. प्लसवर क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला एक अशा प्रकारचा एक दिला असेल मित्रांनो, ते तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर परत व्हिडिओ चॅनल आहे परत असं सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर मोटरचं जाण्याची जी लेअर असेल ती अशा प्रकारे जरा खाली जे ते करून घ्या. तर केल्यानंतर बघा मित्रांनो, आपल्या आपल्याला परत जे ते 6.10 सेकंदाच्या बुकमार्क करून आपल्या इथं मधला जो खाली ऑप्शन दिसतो त्यावर क्लिक करा. म्हणजे अशा प्रकारे 2 पार्टमध्ये डिवाइड होईल. तर डिवाइड झाल्यानंतर परत नंतरच्या बुकमार्क करून परत आपल्याला डिवाइड करायचं. परत नंतरच्या बुकमार्कवर यायचं आणि परत त्याला सुद्धा जे ते अशा प्रकारे स्प्लिट करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, ही स्टेप फक्त इथपर्यंतच होती. याच्यानंतर जे ते आहे तसे हे तुम्ही ठेवून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तर आपलं झाले. आता या फोटोजला जे ते आपल्याला शेके पेज जे ते अप्लाय करायचं आहे. तर तो करण्यासाठी आपल्या बघा आपल्या बॅक यायचं आहे.
बॅक आल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक प्रीसेट लिंक दिली असेल, ती प्रीसेट लिंक Alight मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला बघा त्याला ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर सुरुवातीलाच तुम्हाला इमोजी दिसेल, तर त्या इमोजीवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि याचा जो काही इफेक्ट आहे तो कॉपी करा. कॉपी केल्यानंतर परत बॅक येऊन जो आपण प्रोजेक्ट तयार करतोय त्याला ओपन करायचं आहे. त्याला ओपन केल्यानंतर आपले जिथे फोटो स्टार्ट जातात तिथं आपल्या गायचं येऊन जायचं. आल्यानंतर आपल्या गायचं बघा आता जे आपण डिवाइड मित्रांनो जे इमोजी केले होते त्यांना हा इफेक्ट अप्लाय करा. अप्लाय करण्यासाठी त्या इमोजीवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा. परत नंतरच्या इमोजीवर येऊन इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट करा. परत नंतरच्या इमोजी येऊन इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट करा. तर मित्रांनो हा इफेक्ट फक्त त्या 3 इमोजीसाठीच होता मित्रांनो. बाकी जे फोटोज आहेत मित्र त्यांना जे ते अलग इफेक्ट आहे. तर तो देण्यासाठी आपल्याला परत काय असतं बघा, परत बॅक यायचं. बॅक आल्यानंतर परत प्रीसेट लिंक ओपन करून आपला जो मित्रांनो 2 नंबरला फोटो असेल तर त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि याचा जो काही इफेक्ट आहे तो कॉपी करा. कॉपी केल्यानंतर परत बॅक येऊन जो आपण प्रोजेक्ट तयार करतोय त्याला ओपन करायचं. आणि आता बघा मित्रांनो काय असतं बघा, तर मित्रांनो हा जो सुरुवातीला जो मित्रांनो तुम्हाला फोटो दिसतो त्या फोटोला कोणत्याही प्रकारचा तुम्ही इफेक्ट जो इथं अप्लाय करू नका. तर मित्रांनो ह्याच्यानंतर जेवढे काय मित्रांनो तुम्हाला फोटो दिसतील त्या सर्व फोटोजला हा वाला इफेक्ट जो अप्लाय करा. अप्लाय करायची स्टेप तर तुम्हाला माहितीच आहे, तर सुद्धा तुम्हाला इथं काय करतो सांगतो. काय करायचं, त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि याला इथं पेस्ट करा. परत नंतरच्या मित्रांनो काय करायचं मित्रांनो फोटोवर येऊन इफेक्टवर जायचं, 3 डॉटवर जायचं, पेस्ट करायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही काय करा सर्व फोटोजला बराबर व्यवस्थितपणे हा इफेक्ट अप्लाय करून घ्या. तर आता मित्रांनो म्हणजे ते अशा वेळेस सर्व फोटोजला बराबर हा इफेक्ट जो तो काय केला अप्लाय करून घेतला मित्र. तर मित्रांनो आता आपल्याला त्यानंतर कायचं बघा मित्रांनो, त्यानंतर आपल्या जे ते 7.22 सेकंदाच्या बुकमार्क करून आपल्याला प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इफेक्ट दिला असेल तो इथं ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर त्या इफेक्टवर क्लिक करून साऊंडवर जाण्याचा जो काही साऊंड असेल तो म्यूट करा. म्यूट केल्यानंतर बिल्डिंग आणि ऑपोसिटीमध्ये जाऊन लाइटिंगवर जाऊन आला स्क्रीन करू शकता. स्क्रीन केल्यानंतर त्यावर क्लिक करून मॉनिटरवर जाऊन 3 नंबरच्या जाण्याची थोडी साईज वगैरे तुम्ही वाढू शकता मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ इथं तयार झाला. तर व्हिडिओ तयार झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी कायचं बघा वर सेटिंगच्या बाजूला जो ॲरो दिसतो त्या ॲरो क्लिक करून व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टवर जाऊन प्रिपेअर टू एक्सपोर्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो आजचा व्हिडिओ तो गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या 100 जणांना आपला एक सेव्ह ऑप्शन मिळेल, त्या सेव्ह क्लिक केलं की आपला व्हिडिओ ते गॅलरीमध्ये सेव्ह जातो मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सोडा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्याच्या अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.